नमस्कार, सुखमंत्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ दाखवते आहे की ह्या इथे पाठीमागे तुम्ही वेल बघताय। ही वेल आहे वाघनखीची। तर ही अनावृत्तपणे वाढलेली आहे आता। तर तिला आपण मेंटेन कशी करायची ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे। आणि तुम्ही ह्याच्या पाठीमागे उभे राहून इथे फोटो काढू शकता, ह्याच्या समोर उभे राहून। तर तुम्हाला आपोआपच पाठीमागे बॅकग्राऊंड मिळते चांगली। आणि ती बॅकग्राऊंड कशी तयार करायची ते मी तुम्हाला दाखवते। ही इथे वेल बघू शकता तुम्ही की आता पावसाळा आहे सध्या, त्यामुळे कुठेही पडणारे ज्या बिया आहेत ज्या आपोआपच पडतात, पक्ष्यांनी खाऊन टाकलेल्या बिया असतात त्या पडतात, त्याच्यापासून हा इथे कारल्याचा वेल संपूर्ण रुजलेला आहे। आणि ही वाघनखीचा वेल आहे। हा ह्याला हिंदीमध्ये चिपकाली वेल पण म्हणतात। तर हा मी वाघनखीचा जो वेल लावलाय भिंतीला, ह्यालाच धरून ही कारल्याची वेल वरती गेलेली आहे पूर्णतः। तर आता तिला आधी इथून हटवायला लागणार आहे मला। मी मेंटेनन्सचं काम करते त्यामुळे तिला काढावी लागणार आहे। पण मी शेतकरी असल्यामुळे मी तिला मारून टाकणार नाहीये, तिला मी खाली काढून ठेवणार आहे। यासाठी आपल्याला ही कात्री लागणार आहे आणि ही झाडं कापायची कटर आहे, हा झाडं कापायचा। तर तो आपल्याला आपण घेऊन ठेवलाय आता। कुठेही मोठी जर जाड वेल आपल्याला मिळाली तरच हिचा उपयोग होईल, अन्यथा हिचा उपयोग आपल्याला होणार नाहीये। ही कात्री आपल्यासाठी खूप आहे, कारण मेंटेनन्स मध्ये आपल्याला फार काही लागत नाहीये, कारण वेल खूपच बारीक आहे। त्यामुळे साध्या कात्रीने पण आपण हे काम करू शकतो। ही इथे जी पांढरी मुळं फुटलेली आहेत, तर ही मुळं बघून आपण आता वेल कट केलेली बघितली। तर त्याची जी पुढची टोकं आहेत ह्या वेलाची, ह्याच्यावरती बघू शकताय तुम्ही की ही पांढरी फुटलेली मुळं आहेत नव्यानी। तर ह्या नव्या मुळांच्याकडे बघूनच आपण इथे त्यांना कट करायचे खात्रीने। आता मी हे कट करण्यासाठी लावलंय। तर एवढा जो भाग आहे खालचा हा पूर्ण मातीत दवडायचा आपण, आणि ह्या मुळांना मातीत जाता येईल अशा पद्धतीने लावायचे। हे तुम्ही इथे बघू शकता। आता हे आम्ही कटिंग केलेलं आहे पूर्णतः। इथलं आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे। आता वरपर्यंत चढलेली होती वेल ही कशी, आणि आता आम्ही त्याला स्क्वेअर मध्ये कट केले पूर्ण। तर आता तुम्हाला ही कशी दिसतेय बघा, छान। तर आता ह्या पाठीमागे एखादा हिरवा पडदा असावा किंवा काहीतरी वेलांचा पडदा असावा, असा प्रकारचा आता इथे भास होतोय आपल्याला। आणि आता इथे उभं राहून तुम्ही कोणत्याही प्रकारचे छान छान फोटो पण घेऊ शकता। किंवा ह्याच्या एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये जर एखादा आकार कोरलात, हार्ट शेप वगैरे किंवा काही, तरी ह्याच्यामध्ये तो हार्ट शेप वगळून ही वेल साइडनी वर जाते आणि मधला हार्ट शेप तसाच राहतो। हे इथे मडकं आहे छोटं, ह्याच्यामध्ये हे तुम्ही बघू शकता झाड।
तर हे आहे पहिल्या कटिंग मधलं माझं पडलेलं आहे मडक्यामध्ये आपोआपच, पण पावसाळा असल्यामुळे ते आपोआपच इथे रुजलं आहे. असं तुम्ही जेव्हा लावू शकता दुसऱ्याही कशात छोट्या डब्यात वगैरे लावलात जरी तरी पण ते जगतं, कारण आता तुम्ही पाणी घातल्यानंतर ती वेल जगतेच. ही वेल शक्यतो करून मरत नाही, त्यामुळे हे कशातही तुम्ही लावू शकता. तर आपण आज हा व्हिडिओ बघितला वाघनखी या वेलाचा आपण कशा प्रकारे मेंटेनन्स केला आणि कशा प्रकारे लागवड केलेली आहे मी आणि त्याचा मेंटेनन्स केलाय. आणि आपल्याला एका फोटोग्राफीसाठी पाठीमागे जी बॅकग्राऊंड लागते ती नॅचरल बॅकग्राऊंड आपल्याला मिळेल आणि त्याचा कसा मेंटेनन्स करायचा हे मी तुम्हाला दाखवलंय आता. त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या घरी करू शकता. तुमच्या घरी असलेल्या भिंतीवरती किंवा धक्क्यावरती किंवा तत्सम एखादा लाकडाचा ओळखा असेल ज्याला खरखरीत सरफेस असेल तर त्याच्यावरही तुम्ही तो सोडू शकता. त्याचा मेंटेनन्स कमी खर्चात होतोय, त्यामुळे तुम्ही तो करू शकता. भिंतीवर सोडलात तर रंग लावण्याची गरज नाहीये. हाच एक आज सुखमंत्र मी तुम्हाला देते माझ्या चॅनलवर. हा माझा व्हिडिओ केलाय, हा तुम्हाला जर आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रमंडळींसोबत आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि तुमचे जर काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील आणि कोकणाचा फील तुम्हाला जास्तीत जास्त देणं हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.